अगदी रेस्टॉरंटमध्ये मटर पनीर जसं बनवतात तसंच घरच्या घरी तयार होते। वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण रेस्टॉरंटसारखंच मटर पनीर घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत। चला तर मग हे मटर पनीर कसं बनवायचं ते बघूया। सगळ्यात अगोदर मी भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेणार आहे। तर ग्रेव्हीसाठी इथे मी 1 टेबलस्पून इतकं तेल घेतलं। तेल गरम करून झाल्यानंतर यात कांदे घालायचे। तर इथे मी 4 कांदे रफली चॉप करून घेतलेले आहे। त्याचबरोबर इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे। अर्धा इंच आल्याच्या पातळ अशा स्लाइस करून घेतल्या। 2 हिरव्या मिरच्या घेतल्या। 1 टेबलस्पून मगज बी घेतली। आता हे सगळं साहित्य एकत्र करून लो टू मीडियम फ्लेमवर या तेलामध्ये परतून घ्यायचं। आणि याचबरोबर 2 रफली चॉप केलेले टोमॅटो या तेलामध्ये परतून घ्यायचे। हे सगळं साहित्य एकत्र करून लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं। अर्धा टीस्पून मीठ घालायचं आणि हे मीठ सुद्धा या सगळ्या साहित्यात एकत्र करून घ्यायचं। मीठ घातल्याने टोमॅटो लवकर शिजतात। आणि मीठ घातल्यानंतर परत एकत्र करून घेतल्यानंतर यात पाणी घालायचं। आता यात मी अर्धा कप पाणी घातलं। हे पाणी या सगळ्या साहित्यात एकत्र करून घ्यायचं आणि पाणी एकत्र करून झाल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर हे सगळं साहित्य झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं। 2 ते 3 मिनिटानंतर हे जे सगळं साहित्य आहे ते व्यवस्थित शिजलेलं आहे। आता याची ग्रेव्ही तयार करायची। गॅस बंद करायचा आणि हे सगळं साहित्य मिक्सरला लावून घ्यायचं। आता याच कढईमध्ये मी इथे 2 टेबलस्पून इतकं तेल घेतलं आणि या तेलात 1 टीस्पून इतकं बटर घातलं। बटर ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करून 2 टेबलस्पून ऐवजी 3 टेबलस्पून तेल घेऊ शकता। आता हे बटर आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे। आणि हे बटर मेल्ट करून झाल्यानंतर यात 1 तमालपत्र घालायचं, 1 हिरवी इलायची घालायची, 1 स्टार अॅनिस घालायचा, 2 लवंग घालायच्या, 2 काळी मिरी घालायची, 2 मसाला इलायची घालायची। आता हे सगळे खडे मसाले यात परतून घ्यायचे। हे खडे मसाले परतून झाल्यानंतर यात अर्धा टीस्पून जिरं घालायचं आणि जिरंही या खड्या मसाल्यांसोबत परतून घ्यायचं। अर्धा टीस्पून हळद घालायची, 1.5 टीस्पून मिरची पावडर घालायची। तर मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही कमी सुद्धा करू शकता। 1.5 टीस्पून धनेपूड घालायची आणि ही धनेपूड आणि मिरची पावडर या तेलामध्ये परत या खड्या मसाल्यांसोबत एकत्र करून घ्यायची। आणि आता कांदा, टोमॅटो, लसूण आणि मगज बीची जी ग्रेव्ही बनवून घेतली होती ती ग्रेव्ही घालायची आणि ती ग्रेव्ही यात परतून घ्यायची। ही ग्रेव्ही या खड्या मसाल्यांमध्ये पूर्णपणे एकत्र करून झाल्यानंतर यात हिरवे वाटाणे घालायचे। तर इथे मी अर्धा कप हिरवे वाटाणे घेतलेले आहे। हे फ्रेश हिरवे वाटाणे आहे। यात तुम्ही फ्रोझन केलेले वाटाणे सुद्धा घालू शकता। हे वाटाणे सुद्धा या ग्रेव्हीमध्ये एकत्र करून घेतले आणि झाकण ठेवून हे वाटाणे घातल्यानंतर या ग्रेव्हीला 3 ते 4 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं। 3 ते 4 मिनिटानंतर हे वाटाणे व्यवस्थित शिजलेले आहे। आता यात पनीरचे काप घालायचे। तर इथे मी 200 ग्रॅम इतके पनीरचे काप घातलेले आहे। आता हे पनीरचे काप या ग्रेव्हीमध्ये परत एकदा एकत्र करून घ्यायचे। हे पनीरचे काप या ग्रेव्हीमध्ये एकत्र करून झाल्यानंतर यात पाणी घालायचं आहे। तर पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता। तर इथे मी साधारणतः पाऊण कप इतके पाणी घेतलं आहे। जितकी दाटसर ग्रेव्ही तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी घेऊ शकता। हे पाणी या ग्रेव्हीमध्ये एकत्र करून घ्यायचं। चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ सुद्धा या ग्रेव्हीमध्ये एकत्र करून घ्यायचं। मीठ एकत्र करून झाल्यानंतर झाकण ठेवून
परत 2 ते 3 मिनटं या भाजीला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं झालेले आहे. 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही बघू शकता मटर पनीर पूर्णपणे तयार झालेलं आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये जशी थिक ग्रेव्ही तयार होते त्याचप्रमाणे ही ग्रेव्ही थिक तयार झालेली आहे. आता यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ही कोथिंबीर परत या भाजीमध्ये एकत्र करून घ्यायची. या भाजीला जास्त थिक करण्यासाठी तुम्ही 2 टीस्पून क्रीमसुद्धा या भाजीत घालू शकता. आता ही भाजी सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता काजूचा अजिबात वापर न करता सुद्धा इतकी छान अशी दाटसर रेस्टॉरंटसारखी ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि अगदी मस्त रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याचप्रमाणे हे मटर पनीर घरच्या घरी तयार झाले आहे. या पद्धतीने रेस्टॉरंटसारखे मटर पनीर घरच्या घरी बनवून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.